नमस्कार, मी प्राची. आज आपण बघणार आहोत Redmi K20 Proचं अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग करायच्या आधी बघूया बॉक्सच्या मागे काय काय लिहिलेलं आहे. पहिले बघूया, त्याच्यात लिहिलेलं आहे की Qualcomm Snapdragonचा 855 प्रोसेसर आहे. म्हणजेच हा Qualcommचा ॲडव्हान्स प्रोसेसर ह्याच्यामध्ये वापरलेला गेलेला आहे. 48 मेगापिक्सलचा रियर कॅमेरा आहे. हा ट्रिपल कॅमेरा आहे. 20 MP चा पॉपअप सेल्फी कॅमेरा आहे. AMOLED डिस्प्ले आहे जो कॉर्निंग गोरिल्ला ग्लास 5 नी प्रोटेक्टेड आहे. अजून त्याच्यात काही खास गोष्टी की ह्याच्यामध्ये मागे फिंगरप्रिंट सेन्सर नाही आहे, तर इन स्क्रीन फिंगरप्रिंट सेन्सर आहे. याच्यामध्ये जे ट्रिपल कॅमेरा आहे ते टेलिफोटो, वाईड अँगल आणि अल्ट्रा वाईड अँगल लेन्सेस आहेत. ह्याच्यामध्ये फेस अनलॉकिंगची सुद्धा सुविधा आहे. हा फोन 27 वॉटचा फास्ट चार्जिंगला सपोर्ट करतो. त्याचबरोबर ड्युअल VoLTE ला सपोर्ट करतो. मुख्य म्हणजे ह्याचा जो डिस्प्ले आहे तो 6.39 इंचेसचा आहे आणि बॅटरी लाईफ किंवा आपण टोटल बॅटरी कॅपॅसिटी म्हणूया ती 4000 mAh ची आहे. म्हणजेच बऱ्यापैकी मोठी अशी बॅटरी फ्लॅगशिप फोनमध्ये आहे. आता बघूया आतमध्ये काय आहे. खोक्यामध्ये खोका. याच्या आतमध्ये आहे इजेक्टर पिन, युजर मॅन्युअल आणि एक कव्हर. हे हार्ड कव्हर आहे काळ्या रंगाचं. त्यानंतर आहे फोन. वाव, किती सुंदर अशी ह्याची बॅक आहे. अप्रतिम असं म्हणजे बघू शकता तुम्ही. म्हणजे त्याच्यामध्ये जो निळ्या आणि हिरव्या रंगाचे अशा ज्या लाईन्स किंवा स्ट्रिप्स किंवा जे काही डिझाईन आहे अतिशय मनमोहक असं आहे. मला हे खूप आवडलं. पण हा फोनचा म्हणजे मागची बाजू पाहता मला अजूनही आश्चर्य वाटतंय की इतक्या सुंदर फोनला हे काळं कव्हर नक्की कशासाठी दिलंय. म्हणजे इतक्या छान फोनला कोणी झाकून कशाला ठेवेल. म्हणजे इतकं छान हे दाखवण्याचीच म्हणजे कोणालाही दाखवावंसंच वाटेल. त्यामुळे ब्लॅक कव्हरचा पर्पज समजत नाही. पण फोन म्हणजे बॅक मस्त. हे 3 कॅमेरे आहेत. यातला हा 48 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. वरती जो रिंगवाला आहे तो झूम कॅमेरा आहे आणि खालचा जो आहे तो वाईड अँगल कॅमेरा आहे. तुम्हाला दिसत असेल तर इथे जी पॉवर की आहे ती रेड कलरची पॉवर की आहे. म्हणजे कलर कोडेड पॉवर की म्हणू शकतो. तुम्ही कुठलाही व्हेरियंट घ्या. हे ब्ल्यू व्हेरियंट आहे. ब्ल्यू व्हेरियंट म्हणा किंवा रेड व्हेरियंट म्हणा किंवा ब्लॅक म्हणा, सगळ्याला लाल रंगाचीच पॉवर की आहे. वरती व्हॉल्यूम कीज आहे. खाली चार्जिंग साठी पोर्ट आहे, स्पीकर आहे आणि हे सिम कार्ड स्लॉट आहे. वरती इयरफोन जॅक आहे आणि हा पॉपअप कॅमेरा आहे जो आपण नंतर बघूया. मुख्य म्हणजे इयरफोन जॅक असल्यामुळे बरं वाटतं. आता आत काय आहे ते बघूया. आतमध्ये आहे चार्जर. आय होप तुम्हाला क्लिअरली दिसत असेल. हा 18 वॉटचा चार्जर आहे. आणि Type-C ची केबल आहे. आता बघूया फोन. हे फिल्म मी काढून टाकले. तुम्हाला जर दिसत असेल तर हा पूर्ण नॉच विरहित एंटायर असा स्क्रीन आहे. म्हणजे ज्यांना नॉच विरहित फोन आवडतात, एंटायर डिस्प्ले, त्यांना हा खूप आवडेल. आता बघूया चालू करून कसा वाटतो. खरं सांगायचं झालं तर फोन चालू केल्यानंतर एक तुम्हाला सेटअप करावा लागतो. मी हा ऑलरेडी करून ठेवलेला असल्यामुळे बराचसा वेळ वाचलेला आहे. ब्राईटनेस मी खूप सारा कमी करते कारण की माझा असा अनुभव आहे की गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी गडबड केली होती.
बाकी गोष्टी नंतर बघता येतील. पहिले सगळ्यात बघूया पॉपअप कॅमेरा. हा मधला जो कॅमेरा आहे तो 48 मेगापिक्सलचा आहे. जो झूम कॅमेरा आहे तो 8 मेगापिक्सलचा आहे आणि जो वाईड अँगलचा कॅमेरा आहे तो 13 मेगापिक्सलचा आहे. आता आपण सेल्फी कॅमेरा कसा आहे तो बघूया. वाव, किती सुंदर आवाज आणि खूप सुंदर असा लाईट येतो. डिटेल रिव्ह्यू मध्ये मी तुम्हाला कसे फोटो येतात त्याचे सॅम्पल्स दाखवेनच. सो एकंदरीत असा हा सुंदर आणि एकदम चमको स्टाईल असा फोन आहे. चमको अशा करता म्हणते की शाळेत जसं आपण म्हणायचो ना की एकदम शायनिंग मारणारा किंवा असा एखादं जी गोष्ट असते म्हणजे ज्यांना शायनिंग मारायला आवडते त्यांच्यासाठी हा फोन म्हणजे एक उत्तम पर्याय आहे. मला तो खूपच आवडला म्हणूनच मी हा विकत घेतलाय. टेक्निकल गोष्टींच्या बाबतीत माझा हा आणखीन एक प्रयत्न आहे. आय होप माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल. जर हा प्रयत्न आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी सुधारण्याचा प्रयत्न करते त्यामुळे काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. थँक्यू.